बानूच्या जी भूमिका केली आणि आता त्यानंतर शनायाची केली किंवा इतर केले असतील, पण लोक आवर्जून तुम्हाला बानूच्या भूमिकेबद्दल आणि हा देखावा बघण्यासाठी बोलवतात. म्हणजे ती जी पहिली जी भूमिका होती आणि तीच लोकांच्या अजून मनात ठसली त्याबद्दल आणि ह्या देखाव्याच्या संदर्भाने काय सांग? खरं तर आता 4 वर्ष झाली आहेत जय मल्हार संपून सुद्धा पण लोक अजूनही प्रेम करतात ह्याचं हे एक अगदी धडधडीत उदाहरण आहे की बानूवर लोकांचं प्रेम आणि श्रद्धा आणि आपुलकी अजूनही जिवंत आहे. आणि मला त्याचं आय एम ॲट द रिसिव्हिंग एंड, मला ती सगळं प्रेम मला मिळतं, त्याचा मला खूप आनंद होता आणि मला खूप अप्रूप वाटतं. आणि हे जे दांगड कुटुंबीय आहे ह्यांना मी एका कॉमन फॅमिली फ्रेंड थ्रू ओळखते आणि त्यामुळे मला खूप आनंद होतो की मी अशा लोकांना ओळखते ज्यांचं खंडोबावर आणि ह्या अशा छान देखावा करण्याची, त्यांची कलाकृती दाखवण्याची आणि घरी एवढा मोठा सेट उभारण्याची म्हणजे त्यांनी हे दाखवली की धाडस दाखवलं, कारण हे सोपं नाही आहे एवढं करणं. आणि त्यातूनही त्यांनी बारकाईने सगळ्या गोष्टी केल्या. म्हणजे तिथे त्यांनी जागरण गोंधळाचं एक छोटंसं प्रतिकात्मक हे उभारलंय, पूजा उभारली आहे आणि इकडे तळी भरतायत आणि सगळे कुटुंबीय आहेत, दांगड परिवारातले सगळे त्यांचे सदस्य आहेत जे तळी भरतायत, मुलं आहेत सगळी. असं त्यांनी छान एक देखावा केलाय आणि खूप विचार करून केलाय आणि त्यामुळे मला खूप आनंद होतो. मग मला जेव्हा कळलं की त्यांनी असं काहीतरी केलंय आणि मला बोलवलंय तेव्हा मला नाही म्हणायला खूप अवघड गेलं, कारण त्या सगळ्यांनी इतकं म्हणजे मला महिमा म्हणजे जी माझी मैत्रीण आहे तिने मला सांगितलं की खूप सुंदर देखावा केलाय आणि तू बघायलाच हवा, आणि म्हणून मग न राहता मी आले. छान.